हे काउंटिंग झाले असा का आणि इल्लासा राव हा जाईल आणि इल्लासा जाईल 1 hour later. एक्सक्यूज मी डिफरन्स काउंटिंग जवळ जाऊ ना आणखी असा जाईल कितो वेळ से एक काउंटिंग मग रप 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 करणार 2 hours later. हाँ आता म्हणे झाले काउंटिंग अरे कहना क्या चाहते हो? ना साहेबा आणखी असा आणि एक 5 मिनिट असा हा जायत आता आता हे का हा तुझी केंची पाठी का पार्टी माका खंयची पार्टी नाही माका वाटारे या जाय नसताना ते गडांग फक्त जायना नाही No! God, please, no! No! आला का कुठच्याला तू आता पिओ को बाहेर घेतला ओपन जाता म्हणून अंगा विचारा करता की आमच्याकडे नाही. तू का ताचा की पोरा 20 तारखेर मेलविन पेरिसाचे फायन पिक्चर रिलीज जाता ते पळून जाईना गे पायान वय या ना म्हणे पिऊन पडच्या गे पिक्चर मुनी पळाय साहेबा हा पायान पिक्चर म्हणला आम्ही पिऊन तू पायान करता हा